लालच ही बोरीवला आहे हे मन तुम्ही ऐकलंच असेल, पण प्रत्यक्ष असं का याचं उदाहरण आपण आज ऐकणार आहोत. पण कथा ऐकण्या अगोदर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा. कथा कशी होती कमेंटवर किंवा मला इंस्टाग्रामवरही सांगू शकतात. रवीना आणि आदर्श 2 वर्षानंतर हे गावी जात होते. अगदी 2 वर्ष आधीच यांचे लग्न झाले होते. दोघंही फार खुश होते. दोघांनीही अक्षरशः 10 दिवस सुट्टी काढली आणि मस्तपैकी मुंबईहून लांब कुठेतरी हे खूप दिवसातून जाणार होते. गावाला पोचले आणि प्रवासही अगदी सुखदायी झाला. त्यातच रवीनाने तिच्या सासूला म्हणजेच आदर्शच्या आईला विचारले, बरं आहे, आता मला तुम्ही सांगा, आता आम्ही इथे येऊन 2 दिवस तर झालेलेच आहेत, आता इथे फिरण्यासारखं काय काय? आदर्श आईने सगळं काही सांगितलं. 2 दिवसात यांनी ते देखील फिरून आले. पण रवीना पुन्हा एकदा यांना विचारू लागली, बस एवढंच आहे का? इथे कुठेच काही फिरण्यासारखं नाही? पण त्या क्षणी यांच्या घराच्याच बाजूला असलेला अक्षरशः 10 वर्षाचा मुलगा बोलला, काकी तुम्ही एक काम करा ना, तुम्ही आपल्या गावाच्याच बाहेर असलेल्या त्या वाड्यामध्ये जावा ना, तिथे सोनंही असं बोलतात, तुम्हाला सोनं भेटलं तर मजाच आहे ना. रवीना आणि आदर्शने ऐकलं आणि रवीना विचारपूस करू लागली. पण मात्र आदर्शची आई बोलू लागली, काय झालंय तुला? थांब, तिथे नाही जायचं. आणि हे मुला, तू जा तुझ्या घरी, असलं काही सांगू नको इकडे. रवीनानेही तिला त्याच वेळेला थांबवले आणि विचारू लागली, हे बघ बाळा, काय आहे ते मला सांग एकदा. आणि हो, तू आजींकडे लक्ष देऊ नको, सांग मला. आणि तो मुलगा सांगू लागला, काकी, त्या मंदिरामध्ये तिथेच त्याच्या बाजूला एक छोटेसे वाडा आहे आणि त्या वाड्यामध्ये असे बोलतात की सोनं आहे, पण तिथे कोण जात नाही गावचे, माहीत नाहीत का? एवढं बोलताच आजीने त्या मुलाला अक्षरशः बाहेर ढकलून दिले आणि दरवाजा बंद करून बोलली, हे बघा, जेवणाची तयारी करते, लवकर जेवून घ्या. पण रवीनाने हा हट्ट धरला आणि रवीना विचारू लागली, सांगा ना काय आहे तिकडे? खूप भांडण झाले आणि शेवटी ती सांगू लागली, त्या वाड्यामध्ये भुताटकी आहे आणि जे कोणी तिकडे सोन्याच्या नादात जातं ते परत कधी येतच नाही. एवढं मात्र रवीनाने ऐकलं आणि ती जोर जोरात हसू लागली. इकडे आदर्शही हसू लागला आणि हे बोलू लागले, असं कुठे असतं का? आजच आम्ही तिकडे जातो. पण त्याच वेळेला त्याच्या त्या आईने आदर्शच्या कानशीर वाजवली. रवीनेही सांगितले की अहो असं काही नसतं. तर रागवलेल्या अवस्थेत तिचंही कानशीर वाजवली. दोघांना खूप चीड आली, पण आईने सांगितले, काही होऊन दे, पण तुम्ही तिथे जायचं नाही म्हणजे नाही. दोघंही झोपी गेले रात्रीचे, पण रवीनाला झोप येत नव्हती आणि रवीना बोलली, नक्कीच तिथे सोनं असणार. एवढं बोलताच रवीनाने आपल्या बॅगमधनं काहीतरी काढू लागली आणि तिने काढली ती एक छोटीशी पिस्तॉल. त्यात रवीना बोलली, तिथे लोक का परत येत आहेत माहिती का? तिथे जे कोणी जात असेल तिथे कोणी ना कोणी त्यांना मारत असेल, पण यावेळेला असं काही होणार नाही. आपल्याकडे ही छोटीशी पिस्तॉल आहे ना, घाबरू नको. आदर्शच्या मनात भीती होतीच आणि आदर्शी तिथून निघू लागला. हळूहळू करून हे त्यांच्या आईचं लक्ष वेधून हे तिथून निघून गेले आणि आपली गाडी काढली आणि थेट त्या वाड्याजवळ पोहोचले. वाडा हा बाहेरून अक्षरशः पडीकच वाटत होता, तर आतमध्ये कसा असेल याची खात्री यांना आली होती. रवीना आणि आदर्श हळूहळू करून त्या वाड्याच्या आत जाऊ लागले. तोच तो तुटलेला दरवाजा, तो उघडताच एक किरपणे आवाज आला. आदर्शच्या मनात भीती तर होतीच, पण रवीनाच्या हट्टामुळे त्याला यावं लागलं होतं. आणि रवीना बोलत होती, नक्कीच इथे कुठेतरी सोनं असणार. ती सांगते ना, आज आपण करोडपती होणार. आणि हळूहळू करून ही आपली मोबाईलची टॉर्च काढून
तिकडून फिरू लागले. पण दुर्दैवाने क्षणभरातच त्यांची मोबाईलची टॉर्च कमी जास्त होऊ लागली. ते तसेच जात होते आणि बघत होते. तो वाड्यामधनं आतमधनं जेवढा मोठा होता, बाहेरून तेवढाच लहान वाटत होता. बाहेरून कोणाला वाटणारही नाही की हा वाडा एवढा देखणा असेल. अक्षरशः स्वच्छ वाटत होता. आजूबाजूला ना धूळ ना कुठले किडे. त्यातच रवीना बोलली, बघ, बोलली होती ना, इथे नक्कीच कोणतरी राहत आहे. त्याशिवाय एवढा स्वच्छ वाडा असतो का? आणि ते वरच्या मजल्यावर जाऊ लागले. वरची सगळी खोली शोधली आणि परत खाली आले. पण हळूहळू करून यांना असे वाटू लागले की कोणीतरी आहे या वाड्यामध्ये जे यांच्यावर नजर ठेवून आहे. पण क्षणभरातच वाड्यातले सगळे दिवे हे चालू झाले आणि खूप मोठा प्रकाश पडला. रवीना बोलली, वाव, हे बघ दिवे चालू झाले. पण आदर्श बोलला, पण इथे आपल्याशिवाय कोणीच नाहीये, कसे काय चालू होतील? याचा विचार हे दोघं करतच होते. पण त्याच क्षणी पुन्हा एकदा सगळे दिवे बंद झाले. आणि त्याच वेळेला रवीना बोलली, नक्कीच कोणीतरी इकडे आहे. तिने आपल्याजवळ असलेली ती पिस्तॉल काढली आणि हळूहळू करून आजूबाजूला पाहू लागली. तर तिथे कोणी नव्हते. खालचा देखील सगळा वाडा हा त्यांनी तपासला, पण त्यांना काहीच दिसले नाही. आणि रागारागामध्ये रवीना बोलली, शिट यार, आपल्याला येडा बनवला. आई बरोबर बोलत होती, इथे काहीच नाहीये, चल. रवीनाने जोरात पाय आपटला, पण खाली काहीतरी लागण्याचा आवाज आला. दोघांची नजर खाली गेली तर तिकडेच एक लाकूड होते. रवीनाच्या मनात संशय आला आणि तिने ते लाकूड हे बाजूला केले आणि पाहिले तर तिथूनच खाली जायला एक छोटासा रस्ता होता. रवीना बोलली होती ना तुला, बघ इथूनच रस्ता असणार, चल खाली जाऊ. आणि हे दोघंही खाली जाऊ लागले. छोट्याशा 5-6 सीड्या होत्याच, पण त्याहून अधिक जेवढा वरचा मजला होता तेवढाच खालचा तो मजला हा थोडाफार घाण झाला होता. अक्षरशः 1 मिनिट ते असेच खाली चालत गेले आणि त्यांना दिसू लागले की त्या जुन्या काळातले ते सगळे घरांसारखे ते वीट आणि त्यावर कोरलेले आजूबाजूचे ते चित्र. तशीच चालता चालता रवीना मागून ही जोरात किंचाळू लागली, कारण की त्यांनी पाहिले की तिकडेच काही हाडांचा सापळा होता. दोघांनी पळण्याचा निर्णय घेतला, पण रवीना बोलली, नाही आता घाबरायचं, आपल्याकडे आहे ना पिस्तूल, कोणी आलंच तर त्यांना मारून टाकू. एवढं बोलताच ते तसेच चालत होते. पण अचानकपणे रवीना बोलू लागली, मला असं का वाटतं की आपल्या इथे कोणीतरी आहे. इकडचं वातावरण का थंड झालंय? एवढं बोलताच हे अंधाराचे ते दोघंही टॉर्चच्या सहाऱ्याने चालत होते. पण त्याच क्षणी रवीनाने जी टॉर्च पकडली होती ती जोरात काहीतरी खाली लागण्याने पडली. सगळीकडे अंधार झाला आणि आदर्श बोलू लागला, रवीना कुठेस तू, रवीना? आणि एक मोठा पिस्तॉल चालवण्याचा आवाज. आदर्शच्या मनामध्ये मोठी किंचाळी आणि भीती पसरली. तो जोरजोराने अंधारात ओरडू लागला, रवीना कुठेस तू? आणि क्षणभरातच डोळ्यामध्ये उजेड आला आणि त्याला दिसले की रवीना तिथेच होती. तो बोलू लागला, अगं काय हे रवीना? आणि पिस्तूल, तुला काही झालं तर नाही ना? त्यातून गोळी सुटली. आणि रवीना एका रागवलेल्या अवस्थेत बोलू लागली, कशाला काय होतंय मला, चल तू. हा बदललेला आवाज पाहून आदर्श बोलला, एक काम करू, चल वरती, नको हे काय. पण रवीना बोलली, आता इथपर्यंत आलाच आहे तर सोनं घेऊनच जाऊ. रवीनेने त्याचा हात पकडला आणि अक्षरशः तिकडे असलेल्या त्या हाडांच्या सापळ्यावर पाय देऊन ही पुढे चालू लागली. आदर्शलाही समजत नव्हते की असे का करते. आणि बघता बघता ते एका छोट्याशा खोलीच्या जवळ आले. त्या खोलीमध्ये सगळीकडे अंधार होता. रवीनाने ती पिस्तूल ही बाजूला फेकली आणि मोबाईल हा एका बाजूला ठेवला आणि तिकडेच असलेल्या लाकडांच्या सहाऱ्याने एक मोठा उजेड तिने निर्माण केला. आदर्श बोलू लागला, कुठे आहे सोनं, चल तू इथून. पण रवीना रागवलेल्या अवस्थेत बोलू लागली,
आता इथून आपण जाऊ नाही शकणार. मी तुझ्या बायकोला तर मारलंय, आता तुला पण मारणार. आणि आदर्श बोलू लागला, काय बोलतोस तू? चल इथून. रवीनाने तिची नजर मागे टाकली आणि ते दृश्य पाहताच आदर्श हा किंचाळू लागला आणि खाली पडला. कारण की आदर्शने पाहिले होते, रवीनाचे ते केस पांढरे पडले होते आणि चेहऱ्यामधनं रक्त येत होते. आणि सर्वात दुर्दैवी दृश्य म्हणजे तिच्या डोक्याला जखम झाली होती आणि असं वाटत होते की कोणीतरी तिथेच गोळी घातली होती. आणि रवीना किंचाळत आणि नंतर हसत ही त्याला पाहून बोलू लागले, तुझ्या बायकोला मी कधीच मारले मगाशी, आता तुझा नंबर आहे. तुमच्यासारख्या लोकांमुळेच आम्हाला त्रास होतो. कशाला आलात इथे? कशाला आलात? आणि याच हसलेल्या अवस्थेमध्ये तिचे जे चित्र विचित्र रूप हे आदर्शला दाखवू लागले. क्षणभरातच ती हवेत तरंगू लागली. तिचे डोळे हे काळे होऊ लागले आणि हातातून रक्त येऊ लागले. ती आदर्शकडे पाहतच बोलली, आता तू मरणार. आणि हवेत तरंगलेल्या अवस्थेमध्ये ती हळूहळू करून आदर्शच्या जवळ येऊ लागली. आदर्शलाही त्याचा मृत्यू सहज दिसत होता. तो आठवू लागला की त्याची ती चूक. जर तिने रवीनाला ताब्यात ठेवले नसते तर कदाचित आज ती वाचली असते. आणि त्याला त्याचा मृत्यू दिसत होता. रवीनाच्या असलेल्या त्या अंगामध्ये त्या भूताने आपले मोठे नख केले आणि तो आदर्शला मारण्यासाठी ते पुढे येऊ लागले. आदर्शचा गळा पकडणारच, पण त्या क्षणी काहीतरी हवेत त्या हाडळीवर फेकण्यात आलं. हाडळीची नजर ही लांब गेली आणि आदर्शच्याच बाजूला तिने पाहिले की त्याचीच आई होती. तिच्या हातात एक मोठा अंगारा होता आणि ती बोलू लागली, सोड माझ्या मुलाला, सोड. पण ती हाडळ बोलू लागली, नाही सोडणार याला, हिचा जीव घेईल आणि आता तुझाही. एवढं बोलताच आदर्शच्या आईने एक अंगारा आदर्शला लावला आणि ती आदर्शला घेऊन पळू लागली. पण ती हाडळ जणू किंचाळत होती आणि हसत होती. पण त्याच क्षणी ती बोलली, ठीक आहे, तुम्ही माझ्यावर तर नियंत्रण मिळवलं, पण इथून तर तुम्ही नाही जाऊ शकत. तिने तिचे दोन्ही हात वरती केले आणि तो वाडा जणू कोसळू लागला. हळूहळू करून सगळे विटा आणि दगड हे तिकडे पडू लागले. पण धावताना अचानकपणे आदर्शला दिसले की त्याचीच पत्नी खाली पडली होती. तो अक्षरशः रडत रडत तिने त्याच्या पत्नीला उचलले आणि तसाच घेऊन धावू लागला. आणि तिकडे त्याची आई ही जोरजोरात देवाचे नाव घेत होती. कसेबसे ते वरती आले आणि वाडा हा कोणत्याही क्षणी पडणार, पण हे बाहेर निघून आले आणि यांच्या डोळ्यात देखील तो वाडा उद्ध्वस्त झाला. इकडे आदर्शने पाहिले की त्याची पत्नी रवीना ही मुळात तिला काहीच झाले नव्हते. फक्त तिला ती गोळी खरचटून गेली होती. क्षणभरातच तिलाही जाग येऊ लागली. रक्तबंबाळ अवस्थेमध्ये ती बेशुद्ध होणारच, म्हणून या दोघांनी मिळून तिला गाडीमध्ये टाकली आणि हॉस्पिटलला नेण्याचा निर्णय घेतला. पण गाडीमध्ये टाकताना आणि गाडी चालू करताना सहज आदर्शची नजर ही मागे त्या वाड्याजवळ गेली आणि त्यांनी पाहिले की तो वाडा जणू पुन्हा एकदा कोणीतरी बांधल्यासारखा वाटत होता. आतमधनं तेच दिवे पुन्हा पेटत होते आणि सर्वात भयंकर दृश्य म्हणजे ती बाई. ती तिच्या क्रूर नजराने आदर्शकडे तशीच पाहत होती आणि एक हास्य देत होती. जणू सांगत होती की यावेळेला तर तुम्ही वाचलात, पण पुढे कधी चुकून इथून आलात तर मारला जाईल. काय वाटतंय तुम्हाला? त्या बाईला मुक्ती कशी भेटेल? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तिकडे सोना असेल? असे कित्येक प्रश्न आहेत जे आजपर्यंत कोणाला सुटलेले नाहीत आणि उद्याही सुटतील की नाही याची आपल्याला खात्री नाही. ही कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकता आणि कमेंटवर. चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.